शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडाळ सारख्या स्मार्ट शहरामध्ये. रेडी पोझिशनमध्ये फ्लॅट्स उपलब्ध. पत्ता शिवाजी पार्क, सत्कार हॉटेल रोड, कुडाळ. संपर्क 9422 379399 किंवा 9422 065 181. कनेडी नरडवे मार्गावरील नाटाळ मल्हार पुलाचं उद्घाटन रविवारी सकाळी भाजपच्या वतीनं करण्यात आलंय. जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा संजना सावंत व संदेश सावंत यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नागरिक विठ्ठल रासम व अण्णा गोवेकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पुलावरून वाहतूक सुरू करण्यात आली आहे. दरम्यान शिवसेनेनं 22 जून रोजी या पुलाचं उद्घाटन होणार असल्याचं यापूर्वी जाहीर केलंय. गतवर्षी पावसाळ्यात 22 जून 2021 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे मल्हार नदीला पूर आला होता. त्या महापुरात मल्हार पूल वाहून गेलं होतं. परिणामी नाटाळ तसंच कुडाळ तालुक्यातील घोडगे जांभवडे पंचक्रोशीचा कनेडी बाजारपेठेशी असलेला संपर्क तुटला होता. त्यानंतर पुढील 2 महिने ही वाहतूक शिवडाव मार्गे सुरू होती. दरम्यान या कोसळलेल्या पुलाची पाहणी पालकमंत्री उदय सामंत, खासदार विनायक राऊत व भाजपचे आमदार नितेश राणे यांनी केली होती. त्यावेळी हे पूल पावसाळा संपल्यानंतर उभारण्याचं जाहीर केलं होतं. दरम्यान नागरिकांची किमान सोय व्हावी म्हणून मल्हार नदीपात्रात लोखंडी साकं उभारून दुचाकी रिक्षा व 4 चाकी वाहनांची वाहतूक 8 सप्टेंबर 2021 पासून सुरू करण्यात आली. तर दिवाळीनंतर नदीपात्रातून ST व अन्य अवजड वाहतूक सुरू करण्यात आली. मात्र पूल उभारण्याचं प्रत्यक्ष काम हे जानेवारी 22 मध्ये सुरू झालं. आता पुलाचं बहुतांश काम पूर्ण झालं असून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पूल वाहतुकीस तात्काळ सुरू करण्याची मागणी नागरिकांमधून होत होती. 4 दिवसांपूर्वी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा भाजप जिल्हा उपाध्यक्ष संदेश सावंत व परिसरातील ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांची भेट घेत मल्हार पूल वाहतुकीस खुला करण्याची मागणी केली. त्यानंतर शिवसेनेनंही तात्काळ या पुलाचं उद्घाटन 22 जून रोजी पालकमंत्री यांच्या हस्ते करण्याचं जाहीर केलं. मात्र रविवारी भाजपच्या वतीनं या पुलाचा औपचारिक शुभारंभ करण्यात आलाय. पूल वाहतुकीस खुला झाल्यानं प्रवासी व वाहन चालक व नागरिकांमधून समाधान व्यक्त होत असून गोट्या सावंत यांचे आभार मानलेत. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू